मागील काही दिवसात मराठवाड्यासह हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय। हिंगोली जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली असताना अनेक घरांचा त्याचबरोबर शेती पिकांचं देखील प्रचंड प्रमाणात नुकसान झालं। यामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त देखील झाले। हिंगोली जिल्ह्यातील परिस्थिती प्रसार माध्यमांना दाखवल्यानंतर संभाजीनगर येथील शिक्षिका छाया विद्यासागर पालकर या शिक्षिकेनं हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील उकळी इथं पूरग्रस्तांसाठी भरव मदत केली। यामध्ये या महिला शिक्षिकेनं पूरग्रस्तांना मदत म्हणून जीवनावश्यक वस्तूंच्या तब्बल 100 किट पूरग्रस्तांसाठी दिल्या। आज 5 ऑक्टोबर रोजी उकळी गावात छाया पालकर आणि त्यांची कन्या अंजली पालकर यांनी अनेक कुटुंबियांना अन्नधान्याच्या तथा संसारोपयोगी साहित्यांच्या किट देत पूरग्रस्तांसाठी मदत केली। यावेळी अन्नधान्याच्या किट ॲडव्होकेट बाळासाहेब मगर, शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे, माऊली मगर यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आल्यात। पूरग्रस्तांसाठी महिला शिक्षिका छाया पालकर व त्यांच्या कन्या अंजली पालकर यांनी पूरग्रस्तांसाठी केलेली मदत पाहता उकळी येथील ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे।